असलेला मुलगा उच्च पदावर नोकरी करताना दिसतो आणि 95% मार्क मिळालेला माझा मराठी भाऊ साधी नोकरी किंवा शेती करताना दिसतो. एवढी तफावत का? मी म्हणते एवढी तफावत का? आज शेतकऱ्यांनी आज आमचे अनेक शेतकरी बांधव आत्महत्या करताना आम्हाला दिसतात. महागाई, बेरोजगारी, कर्जबाजारीपणा अशा कितीतरी समस्यांना माझ्या शेतकरी बांधवांना अशा कितीतरी समस्यांचा माझ्या शेतकरी बांधवांना सामना करावा लागतो, त्यांना लढा द्यावा लागतो आणि लढता लढता ते थकतात आणि मग त्यांच्या पुढे एकाच प्रश्न पडतो, जगायचं की मरायचं. आणि आम्ही त्यातला दुसरा पर्याय निवडतो. देशी दारूच्या पहिल्या सरकार 5 ते 10 लाख मदत करतं पण शेतकऱ्यांच्या पिकाची नुकसान भरपाई देताना राज्यकर्त्यांचे हात का कापतात? आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या घरातील मुला मुलींना शासकीय नोकऱ्यांमध्ये का सामावून घेतलं जात नाही? आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या घरामधील मुला मुलींना शासकीय नोकऱ्यांमध्ये सामावून घेतलंच पाहिजे. सीमेवर लढायला मराठा, सीमेवर लढायला मराठा, जनतेच्या पोटाची खळगी भरायला मराठा, जनतेच्या पोटाची खळगी भरायला मराठा, ओझी उचलायला म्हातारी हमाल मराठा, मग गुणवत्ता असूनही मागे का मराठा, मग गुणवत्ता असूनही मागे का मराठा? व्यक्तीच्या गुणवत्तेला प्राधान्य का नाही? व्यक्तीच्या गुणवत्तेला प्राधान्य द्यायला हवं. मग आम्ही कितीही हुशार असो तरीही आमच्या गुणवत्तेला प्राधान्यच दिलं जात नाही. आज आमचे कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज ज्यांचा पुतळा अरबी समुद्रात उभा राहावा म्हणून आम्हाला रस्त्यावर यावं लागले. अहो, ज्यांनी आम्हाला आमची ओळख दिली, आमचं अस्तित्व दिलं, ज्या शिवाजी महाराजांनी अरबी समुद्रात आव्हान उभं केलं, त्याच अरबी समुद्रात आज शिवाजी महाराजांचा पुतळा का उभा राहू नये? अरबी समुद्रात शिवाजी महाराजांचा पुतळा लवकरात लवकर उभा राहिलाच हवं. आजपर्यंत पश्चिम महाराष्ट्रात अॅट्रॉसिटी कायद्यानुसार फक्त 15% गुन्हे सिद्ध झाले, बाकीचे 85% गुन्हे बेकायदेशीर आहेत. एखाद्या गुन्ह्याचा मूळ हा पुरावा असतो पण त्याच गोष्टीकडे दुर्लक्ष करून एखाद्यावर विनाकारण गुन्हा नोंद करायचा हा कुठला न्याय? हा कुठला न्याय? जो गुन्हा आम्हा मराठी बांधवांनी केलेलाच नाही आणि मराठा बांधवांनी केलेलाच नाही, त्या गुन्ह्याची शिक्षा आम्ही का भोगायची? हा अन्याय आम्ही का सहन करायचा? हा अन्याय आम्ही का सहन करायचा? ज्या शिवरायांच्या राज्यात स्त्रियांकडे वागण्या नजरेनं बघणाऱ्यांचे हात पाय तोडले जायचे, आज त्याच महाराष्ट्रात कोबडणीसारखी प्रकरणं घडतायत. मुलगी हे चैनीचं साधन आहे अशी समज आपल्या समाजातल्या काही विकृतींची आहे, पण लक्षात ठेवा, मुलगी हे काही चैनीचं साधन नाही. मुलगी स्त्री ही तर आमची अस्मिता आहे, पण आज त्यांच्यावरच अन्याय होतोय याला जबाबदार कोण? कोबडी अत्याचार प्रकरणात बळी ठरलेली तुमची माझी बहीण काय दोषता होती का? एवढ्या कोवळ्या वयात तिला एवढी मोठी शिक्षा मिळाली. मला तर वाटतं तिला शेवटी नक्कीच वाटलं असणार चितेवरती जळताना. चितेवरती जळताना माझं हे अखेरचं मागणं, चितेवरती जळताना माझं हे अखेरचं मागणं, पुढचा जन्म नको मला, चुकून सुद्धा मुलगी म्हणून जगणं. पुढचा जन्म नको मला, चुकून सुद्धा मुलगी म्हणून जगणं. आज ह्या परिस्थितीला महाराष्ट्रातल्या कितीतरी मुली बळी गेलेत, पण आता बास, आम्हाला शिवाजी महाराज पुन्हा महाराष्ट्रात हवे, आम्हाला शिवा पुन्हा महाराष्ट्रात हवाय. पण लक्षात ठेवा, शिवाला जन्म देणारी, त्यांना मराठा साम्राज्याचं स्वप्न दाखवणारी, त्यांच्या पंपात उठण्याचं बळ देणारी जिजाऊ होती. आणि जोपर्यंत महाराष्ट्रातली जिजाऊ महाराष्ट्रातली प्र
भारतात पुन्हा शिव निर्माण होणार नाही. आणि इथं उपस्थित असलेली प्रत्येक स्त्री, प्रत्येक मुलगी ही जिजाऊंचा अंश आहे आणि उद्याची या भावी पिढीतून शिवा निर्माण करणार आहे. आणि म्हणून स्त्रियांवर अत्याचार करणाऱ्यांनी एवढंच लक्षात ठेवावं, आजपासून आम्ही जिजाऊंच्या लेकी म्हणून लढणार आहोत. शेवटी जाताना एवढंच सांगेल, चुकत असेल त्याला सत्याची वाट टाकणार, चुकत असेल त्याला सत्याची वाट दाखवा, आणि जो नळत असेल त्याला मराठ्याची जात दाखवा. जो नळत असेल त्याला मराठ्याची जात दाखवा. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. तू एकटा नव्हे, तू एकटा नव्हे, तू लाख मराठा. तू एकटा नव्हे, तू लाख मराठा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. आता कौठेवीरांची अश्विनी आपलं मनोगत व्यक्त करते. महासागराला सुद्धा लाजले इतक्या प्रचंड लोकसंख्येने उपस्थित असलेल्या सगळ्याच मराठा मावळांना माझा मानाचा नमस्कार. कीर्तनाची इत्ता मराठा, वारकऱ्यांची माळ मराठा. कीर्तनाची इत्ता मराठा, वारकऱ्यांची माळ मराठा. महाराष्ट्राची नाळ मराठा, एक मराठा लाख मराठा. तलवारीची धार मराठा.